पहिल्या काही किलोमीटरपर्यंत सगळं काही ठीक होतं. हायवे संपून तो गावाच्या रस्त्यावर शिरला. तिथं फारसे दिवे नव्हते, फक्त अधूनमधून एखाद्या झोपडीतून येणारा कंदिलाचा पिवळसर प्रकाश आणि त्यात भोंग्यांच्या गुंजनांचा आवाज. रात्र जशी जशी गडद होत गेली तसं तसं वातावरणात काहीतरी बदल जाणवू लागले. वारा थंड होत गेला, पण त्या थंडीत मात्र एक वेगळीच अस्वस्थता होती. झाडांची पानं हलताना एखाद्या माणसाच्या कुजबुजण्यासारखा आवाज येत होता. आकाशात चंद्र नव्हता, फक्त काळ्या ढगांचं आच्छादन आणि त्यामागे कधी कधी चमकणारी वीज. क्षणभर सगळं काही उजळून टाकत होती आणि पुन्हा सगळं काळोखात बुडत होतं. तेवढ्यात अमितच्या लक्षात आलं की रस्ता काहीसा ओळखीचा असूनही आज थोडासा विचित्रच वाटत आहे.